बहुतेक जणांना तुम्हाला ऍडिशन सबट्रॅक्शन सगळं माहीत असेल, फक्त इथे आपण काय करणार आहोत, 5 डिजिट म्हणजे 4 अंकी 5 अंकी 6 अंकी असं आपण काय करणार आहोत बघणार आहोत. तर सगळ्यांना बहुतेक माहीत असेल, बहुतेक ऍडिशन सिम्पल माहीत असेल, 3 + 4 = 7 वगैरे असलं सगळ्यांना नक्कीच माहीत असेल. तर मी ते माहीत आहे असं कन्सिडर करतो आणि आपण काय करूया, तुम्हाला किती डिजिट नंबर दिला तरी तुम्हाला करता येईल. समजा 3 4 2 1 2 + 4 2 6 2 4 असं आपल्याला ॲड करायचं आहे. तर समोरच्या युनिट प्लेस म्हणजे एकमकांची आपण ॲड करणार आहे, नंतर पुढच्या ॲड करणार आहे, पुढच्या ॲड करणार आहे. हे काय जास्त सांगायची गरज पडणार नाही, मला माहिती आहे सगळ्यांना तुम्ही त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहात. हे आपलं काय केलं, समजा ॲडिशन केलं किंवा आपण काय केली बेरीज केली, आपण समजा दुसरा एखादा नंबर घेतला, तर मी समजा घेतला 8 5 9 9 9 असा घेतला. तर आता इथे प्रॉब्लेम काय बघा, तर 9 + 2 किती होता, 11 होता. मग आपण काय करणार आहे, एकच नंबर लिहिणार आहे आणि आजचा किंवा कॅरी आहे तो वर लिहिणार. तुम्ही बघा, थोड्याला शिकवलेलं असेल कॅरी खाली घ्यायची, थोड्याला वर घ्या. तुम्हाला जी कुठची पद्धत शिकवली त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे, त्यामुळे कन्फ्यूज नाही होणार आहे. मी शिकवत होते किंवा तुम्हाला कुठली पद्धत शिकवली त्याप्रमाणे तुम्ही बेरीज करा. बघा 9 + 2 = 11 झालं, इथे 1 घेतलं मी, वर आहे ते वर घेतलं, 9 + 1 = 10 + 1 = 11 झाले. परत वर घेतो इथे 9 + 2 = 11 आणि 12 झालं, तिथे आपलं 1 झालं, ते वर घेतो मी, 5 4 9 आणि 10 म्हणजे 0 आणि परत इथे 1 घेतो, 8 3 8 12 हे आपलं काय झालं आन्सर. म्हणजे आपण काय करणार आहे, एकच नंबर एकच डिजिट वापरणार आहे, एक अंकी संख्या इथे वापरणार. जरी 2 अंकी संख्या इथे येत असेल ऍड करून, तरी आपण काय करणार आहे, एकच अंकी संख्या वापरणार आहे. त्यामुळे जो पुढचा असतो तो आजचा किंवा कॅरी म्हणतो आणि त्याला काय करतो आपण पुढे घेत असतो, तो पुढच्यामध्ये ऍड करत जात असतो. आता इथे प्रत्येक ठिकाणी एक एकच झाला आहे, पण दुसरा सुद्धा नंबर तुम्हाला काय होऊ शकेल तिथे, हे होऊ शकेल. तर हे तुम्हाला नक्की समजलं असेल बघा. तर आता आपण काय करूया, तर ही सिंपल मी घेत नाही, तुम्हाला असं पण विचारलं जाऊ शकेल, एका लायब्ररीमध्ये 10,100 पुस्तकं होती, त्याच्यामध्ये आणि नवीन 5,000 पुस्तकं आणली तर एकूण किती झाली. तर तुम्हाला अशा वर्डमध्ये म्हणजे याच्यामध्ये दिली, तुम्हाला वर्डमध्ये अशी उदाहरणं दिली, तरी तुम्हाला ती काय करता यायला पाहिजे, तुम्हाला मांडणं म्हणजे डायरेक्टली तुम्हाला असं नाही सांगणार की याची ॲडिशन करा, ह्याची ॲडिशन करा असं नाही सांगणार की 10,000 पुस्तकं 10,155 पुस्तकं होती, 5,000 नवीन आणली. तर तुम्हाला पटकन लक्षात यायला पाहिजे की तिथे आपल्याला काय करायचे, बेरीज करायचे, ॲडिशन करायचे, तुमच्या लक्षात यायला पाहिजे. समजा आणि कुठल्या प्रकारचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, तर तुम्हाला असं काहीतरी दिलेलं असेल, समजा इथे समजा स्टार दिलं आहे, 1 दिलं आहे, 5 इथे चौकोन असा वापरला आहे आणि खाली समजा 4 समजा 5 3 2 असं दिलं आहे आणि खाली तुम्हाला आन्सर दिलेला आहे. समजा इथे तुम्हाला दिलं आहे त्याने 5 दिलं आहे, इथे तुम्हाला काढायला सांगितलं, समजा इथे समजा वेगळं काहीतरी दिलं आहे असं, इथे तुम्हाला लिहिले 7 आणि इथे समजा लिहिले 7 आणि तुम्हाला जिथे जिथे चिन्ह वापरलं तिथे काढायला सांगितलं. मग आपण काय करायचं, इथे 5 यायला पाहिजे ना, मग इथे किती असायला पाहिजे, 3 असायला पाहिजे. इथे 5 आणि 3 किती होणार आहे, 1 होणार आहे, इथे काय होणार आहे, 8 होणार आहे. हे आपल्याला काढलेलं आहे. इथे 7 व्हायला किती किती असायला पाहिजे, त्याच्या ठिकाणी किती असायला पाहिजे, 3 असेल. हे असं इझिली तुम्ही काढू शकाल, फक्त तुम्हाला ॲडिशन परफेक्ट माहीत असेल तर एक जास्त काही सांगायची गरज पडणार नाही असं मला तर वाटतंय. आपण तरी पण आणि एक उदाहरण घेतोय बघा, त्याच्याकडे जास्त मी लक्ष देत नाही कारण तुम्ही सोडवणार, मला माहीत आहे चौथीमध्ये सुद्धा तुम्ही काय केलं आहे, अधिक वजाबाकी वगैरे सगळं बघितलेलं आहे. समजा 4 दिलं, 8 दिलं, 2 दिलं, 9 दिलं आणि इथे तुम्हाला समजा 1 समजा इथे तुम्हाला काय काय दिलं आहे असं, इथे पण असं दिलं आहे, इथे का शोधून काढायला सांगितलं तुम्हाला आणि खाली आन्सर दिलेलं आहे, समजा 9 दिलं, 5 दिलं, इथे समजा 9 दिलं, 5 तुम्हाला आन्सर शोधून काढायला सांगितलं. आता इथे 9 यायला डेफिनेटली इथे काय असायला पाहिजे, मला 0 असायला पाहिजे, 2 3 5 झालं. आता इथे 9 यायला मला इथे नंबर कुठला असायला पाहिजे, 1 असायला पाहिजे आणि 4 अधिक 1 काय झालं, 5 झालं. म्हणजे अशा प्रकारचे तुम्ही सोडवा बघा, 4 अंकी 5 अंकी 6 अंकी किती देऊ देत
सगळ्यांसाठी काय पद्धत आहे ती जी आपण दोन अंकी तीन अंकीसाठी वापरतो तशाच प्रकारची पद्धत आपण कुठे वापरू शकतो, चार अंकी पाच अंकी सहा अंकी नंबरला काय करू शकतो वापरू शकतो.